Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 33 about the topic topology of metric spaces. In previous lecture, I elaborated the concept of limit points. The message that we get from that lecture is that when you say a point P of a metric space X is a limit point of subset A of the metric space X, if right, you take any open sphere around the point P, it contains infinitely many points of A. Actually, what it means is when you take open sphere around P with any radius R greater than 0, then that open sphere contains at least one point of P other than A. At least one point of A other than P. This is what that definition told you. Now, how you will say that it contains infinitely many points? Many times we have argued this, right? So if A is subset of X and point P belonging to X is a limit point of A, if and only for every R greater than 0, that open sphere SPR contains infinitely many points of A other than P. If I want to prove this, let us try. So we will use it, we will put it as a theorem. So statement will be something like this: XT be the metric space, A be the subset of X, point P belonging to X is limit point of A, is limit point of A. Okay, if and only if for every R greater than 0, for every R greater than 0, the open sphere SPR contains infinitely many points of A. When P is limit point, this happens. So, proof. Now, this proof can be given in different ways. Right, one thing that today I will use one method where we will assume contrary. Whenever I want, I am given that P is a limit point of A, and I have to prove that this open sphere for every R. So you take any R, what I have to prove is SPR contains infinitely many points of A, okay, other than P. This should be also added. Other than P. Okay. So we will assume that it contains finitely many points of A other than P, and then we will come to some contradiction. This is one way. Or other way is what you are given that P is limit point of A. So what it means, if you take any open sphere around that point P, so deliberately I will choose that R as 1. So SP1, means sky open sphere with radius 1, it will contain at least one point, because when I am assuming that P is a limit point of A, it means what? Any open sphere around P will contain at least one point of capital A other than P. So whenever I take radius 1, this result is true, right? So suppose I choose that point as say x1, or you take, suppose I take that point as x1, ma ata apan kay karnar te je x1 ani p yacha madla je antar ahe tyacha hi nimme apan ghyaycha r te ata distance between x1 and p is always positive. See, aplo argument tyacha madhe asa asu shakta, kay dilele aahe baka mala, p is limit point of a, this is given, p is limit point of A, this is given.
okay. This is given now, p belonging to x is limit point of a, p in x, limit point of a. So by definition of limit point, what happens? For every r greater than 0, for each r greater than 0, the open sphere around p, spr, minus singleton p, its intersection with a is non-empty. याचा अर्थ काय? इट कंटेन्स ऍटलीस्ट वन पॉइंट. सो सपोज दॅट पॉइंट, सपोज नाव वॉट आय विल डेरिवेटली डू इज यू टेक आर एज वन, बिकॉज फॉर ईच आर ग्रेटर दॅन झिरो. आपली आर्ग्युमेंट अशी असेल की सपोज आय कन्सिडर एस पी वन, देन धीस एस पी वन मायनस सिंगलटन पी, राईट, इंटरसेक्शन विथ ए इज नॉन एम्प्टी. सो दॅट मीन्स वॉट, या इंटरसेक्शनमध्ये थोडक्यात काय, ओपन स्फिअर एस पी वनमध्ये पी व्यतिरिक्त एचा एकतरी पॉईंट आहे. सो कॉल इट ॲज ए पॉईंट एक्स वन. एक्स वन हा पॉईंट आपण घेऊया कशामधला, ए मधला, जो कसा आहे अदर दॅन पी. ठीक आहे, आता काय होणार बघा. म्हणजे थोडक्यात ही अशी सिच्युएशन आली, हा तुमचा पॉईंट आहे पी, त्याच्याभोवती आपण एक ओपन स्फिअर काढला. आपण आर टूमधलं व्हिज्युअलायझेशन करूया, ओपन स्फिअर विथ रॅडियस वन. आता ह्याच्यामध्ये पी व्यतिरिक्त ए या सेटचा एकतरी पॉईंट आहे, कॉल इट ॲज एक्स वन सपोज, तो समजा इथे आहे. मग आपण काय करायचं, एक्स वन पी ए डिस्टन्स घ्यायचं, डिस्टन्स बिटवीन एक्स वन अँड पी. बाय द प्रॉपर्टी ऑफ मेट्रिक स्पेसिस दिस इज ऑलवेज पॉझिटिव्ह, त्याला आपण काहीतरी आर वन म्हणूया. डिस्टन्स बिटवीन एक्स वन अँड पी हे आर वन जर असेल, तर तुम्ही काय करा, आर वन अपॉन टू ही रॅडियस घ्या आणि मग ह्याच्याभोवती एक ओपन स्फिअर काढा. मग त्याच्यामुळे काय होईल, ह्या ओपन स्फिअरमध्ये सुद्धा, कारण आपल्याला काय सांगितलं आहे, फॉर ईच आर ग्रेटर दॅन झिरो, सो फॉर धीस आर वन ग्रेटर दॅन झिरो, यू विल फाइंड अ पॉइंट अदर दॅन पी इन धीस ओपन स्फिअर. देर विल बी अ पॉइंट अदर दॅन पी ऑफ द सेट ए, कॉल इट एक्स टू. मग पुन्हा तुम्ही काय, मग दॅट इज डेफिनेटली नाव डिस्टिंक्ट फ्रॉम एक्स वन, कारण हे ओपन स्फिअर जे आहे ह्याचं रॅडियस याच्यापेक्षा लहान आहे. म्हणजे हे जे ओपन स्फिअर आहे त्याच्यामध्ये शुअर शॉट एक्स वन नाही आहे. सो नाव व्हॉट यू डू इज, डिस्टन्स बिटवीन एक्स टू अँड पी हे तुम्ही आर टू घ्या, म्हणजे त्याला डिस्टन्स बिटवीन एक्स टू अँड पी डिवायडेड बाय टू हे आर टू घ्या, म्हणजे त्याच्या आत पुन्हा एक ओपन स्फिअर येईल. धिस प्रोसिजर यू कॅन कंटिन्यू ईच टाईम यू आर गोईंग टू गेट न्यू व्हॅल्यू ऑफ एक्स, म्हणजे एक्स वन, एक्स टू, एक्स थ्री. धिस प्रोसिजर कॅन बी रिपीटेड इन्फिनाइटली मेनी टाईम्स, ईच टाईम यू आर गोईंग टू गेट अ न्यू पॉईंट, न्यू इलिमेंट ऑफ द सेट ए, करेक्ट, अदर दॅन पी. सो दॅट इज प्रूव्ड इन्फिनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ ए अदर दॅन पी. वी विल ट्राय इन अदर वे, दिस इज वन प्रूफ, यू कॅन ट्राय दिस. नाव आय हॅव एक्सप्लेन्ड, पुन्हा एकदा मी रिपीट करतो. काय सांगितलं आहे बघा आपणाला, की ए हा जो सेट आहे त्याच्यामधला पी जर लिमिट पॉईंट असेल एचा, तर या कुठल्याही ओपन स्फिअरमध्ये अदर दॅन पी एचा पॉईंट असणार. मग तुम्ही डेलिबरेटली पहिल्यांदा रॅडियस वन घ्या, मग एस पी वनमध्ये सुद्धा, ह्या ओपन स्फिअरमध्ये सुद्धा काय झालं, अदर दॅन पी ॲटलीस्ट वन पॉईंट असणार, त्याला आपण एक्स वन म्हणूया. म्हणजे ही सिच्युएशन आली पाहिजे, तर ही जरा डायग्राम आपण मोठी काढूया. सी, वी विल ड्रॉ सम बिगर फिगर, ओके. सो वी विल यूज धिस आयडिया. सो सपोज धिस इज युअर ओपन स्फिअर, सॉरी दिस इज युअर मेट्रिक स्पेस सपोज, ओके, दिस इज युअर मेट्रिक स्पेस. किंवा काही गरज नाही मेट्रिक स्पेस पण घेण्याची, यालाच आपण आपला सेट ए म्हणूया आणि पी हा त्याचा लिमिट पॉईंट आहे. म्हणून आपण काय म्हटलं, की कुठलाही ओपन स्फिअर आपण काढला, किंवा हा सेट पण काढण्याची गरज नाही आपणाला, सॉरी दिस सेट इज ऑल्सो नॉट निडेड, आपण ए वगैरे काढूया नको. आपण मुद्दा काय आपला, की पी हा एचा लिमिट पॉईंट आहे. म्हणून आपण काय म्हणतो आहे, की वेन एवर यू ड्रॉ एनी ओपन स्फिअर अराउंड पी, मग त्या ओपन स्फिअरची रॅडियस आपण कुठलीही ना, फॉर ईच आर ग्रेटर दॅन झिरो, सो आय कॅन टेक दॅट रॅडियस टू बी वन. त्यामुळे मी काय करेन, हा बघा हे आपण समजा इथे हा पी आहे मध्ये, ओके, आर टूमधलं व्हिज्युअलायझेशन करतो आहे आपण, म्हणजे ही रॅडियस वन घेतली मी. आता काय होणार, की या ओपन स्फिअरमध्ये अदर दॅन पी एचा एकतरी पॉईंट असणार, कॉल इट से एक्स वन, तो समजा इथला मी चूज केला. आता काय करणार आपण, हे जे काय एक्स वन आहे त्याच्यापासून पीचं अंतर घ्या, ओके, आणि हे जे काही डिस्टन्स एक्स वन पी आहे ते पॉझिटिव्ह असणार ना. कुठल्याही दोन पॉईंट्समधलं जेव्हा पॉईंट्स डिस्टिंक्ट आहेत त्यावेळी डिस्टन्स पॉझिटिव्ह असतं,
मग ते जे डिस्टन्स आहे त्याला आपण डिवाइड बाय टू करूया, म्हणजेच काय म्हणतोय मी आता आर वन मी घेणार, आर वन काय घेणार तर डिस्टन्स बिटवीन एक्स वन अँड पी डिवायडेड बाय टू, आणि विथ धिस आर वन आय विल ड्रॉ ओपन स्फिअर अराउंड दॅट पॉईंट पी. म्हणजे ते काय होणार बघा, एक लहान असं ओपन स्फिअर येईल अराउंड पॉईंट पी, समजा हे असं डायग्राम ही अशी असेल समजा. ओके, आपण हे जरा इकडे फिरवूया असं म्हणजे हां ओके. सो नाव धिस इज दॅट ओपन स्फिअर. मग आता या ओपन स्फिअरमध्ये सुद्धा मला अदर दॅन पी एक पॉईंट मिळणार एचा, हा सेट तुमचा ए आहे ना, मग अदर दॅन हा सेट ए नव्हे सॉरी हे ओपन स्फिअर, तर ह्याच्या आत मला पॉईंट मिळणार कॉल इट से एक्स टू. मग पुन्हा हीच प्रोसिजर रिपीट करा, एक्स टू पासून पीचं डिस्टन्स काढा एक्स टू टू पी आणि डिवाइड इट बाय टू कॉल इट आर टू. सो इट विल बी डिस्टन्स बिटवीन एक्स टू कॉमा पी डिवायडेड बाय टू. आता या रॅडियसमध्ये सुद्धा मला म्हणजे हे जर ओपन स्फिअर मी काढलं ह्याच्याभोवती याचं ते निम्मं घेऊन, म्हणजे हे समजा हे असं ओपन स्फिअर असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा एक पॉईंट मिळणार पीचा म्हणजे एचा अदर दॅन पी कॉल इट एक्स थ्री. आणि आपण रॅडियस अशी चूज करतो आहोत की प्रत्येक वेळी आतला जो पॉईंट असेल तो ह्या एक्स वनपेक्षा एक्स टू डिफरंट असणार आहे, एक्स टूपेक्षा डिफरंट असणार आहे एक्स थ्री. सो धिस प्रोसिजर आय कॅन कंटिन्यू इन्फिनाइटली मेनी टाइम्स अँड ईच टाईम आय एम गोइंग टू गेट अ पॉईंट एक्स वन एक्स टू एक्स थ्री एक्स फोर एक्स फाईव्ह अँड सो ऑन विच आर ऑल डिफरंट फ्रॉम पी. अदर दॅन पी वी आर गेटिंग पॉईंट्स ऑफ दॅट सेट ए, राईट? सो धिस प्रोसिजर ॲज वी कॅन रिपीट इन्फिनाइटली मेनी टाईम्स वी कॅन से दॅट वी गेट इट कंटेन्स इन्फिनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ ए अदर दॅन पी. सो दिस इज नाईस आर्ग्युमेंट, बट वी विल ट्राय अदर वे. वी विल से दॅट इन्स्टेड ऑफ सेईंग इन्स्टेड ऑफ प्रूव्हिंग इट कंटेन्स इन्फिनाइटली मेनी पॉईंट्स वी विल अश्युम दॅट इट कंटेन्स फायनाइटली मेनी पॉईंट्स अँड देन कम टू सम कॉन्ट्राडिक्शन. सो सपोज बट यू ट्राय टू राईट दॅट प्रूफ वॉट एवर आय हॅव एक्सप्लेन्ड इन द दिस दिस डिस्कशन. ओके, सो नाव वी विल से सपोज पी बिलॉंगिंग टू एक्स इज अ लिमिट पॉईंट ऑफ ए, इज अ लिमिट पॉईंट ऑफ ए. सपोज इफ पॉसिबल, सपोज इफ पॉसिबल देअर एक्झिस्ट आर ग्रेटर दॅन झिरो, देअर एक्झिस्ट आर ग्रेटर दॅन झिरो सच दॅट ओपन स्फिअर एस पी आर, हे असं लिहायला पण गरज नाही आपणाला, सच दॅट ओपन स्फिअर एस पी आर सेंटर्ड ॲट पी, दॅट इज ऑल्सो देअर सेंटर्ड ॲट पी, रॅडियस आर ग्रेटर दॅन झिरो, कंटेन्स कंटेन्स ओनली फायनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ ए, कंटेन्स ओनली फायनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ ए. अदर दॅन पी नॅचरली, ओके अदर दॅन पी. सो लेट दॅट ओपन स्फिअर एस पी आर मायनस सिंगलटन पी अँड इट्स इंटरसेक्शन विथ ए इज हॅविंग फायनाइटली मेनी पॉईंट, सपोज दोज पॉईंट्स आर एक्स वन एक्स टू एटसेट्रा अप टू से एक्स के, हे के पॉईंट्सच त्याच्यामध्ये आहेत असं आपण ॲश्युम करूया. आणि मग आपण काय करूया, लेट एस बी, राईट, लेट एस बी मिनिमम ऑफ दीज डिस्टन्सीस, डिस्टन्स बिटवीन मीन्स दिस आर जे आपण घेतलं आहे रॅडियस ती मेन, आणि मग हे डिस्टन्स बिटवीन एक्स वन अँड पी कॉमा डिस्टन्स बिटवीन एक्स टू अँड पी एटसेट्रा डिस्टन्स बिटवीन एक्स के अँड पी. And consider now open sphere SPS. S is small s, this is capital S. Right? Now what we know definitely that all these points x1, x2, etc. up to xk, they does not belong to open sphere SPS. Okay? Also, you know that SPS is subset of SPR. SPS
is a subset of SPR. Why? Because S is less than or equal to R. Right? This implies open sphere SPS intersection minus P, right? Minus P intersection with A. This is empty. Now this is contradiction, because we are told that any open sphere you take around the point P, as P is limit point of A, it contains at least one point of A other than P. But here we are saying it is empty. So our assumption that it contains infinitely many points is wrong, right? Hence our assumption is wrong. So what is correct thing then? Open sphere around P with any radius R, when you take, it contains infinitely many points of A. Now conversely it is very straightforward. Conversely tumhala kay dilele aahe, mhanje conversely jeva tumhi prove karnar tya veli dilele kay aahe, for every r greater than 0 SPR contains infinitely many points of A. Baga apan he neat purna koruya. This implies our assumption is wrong. And SPR minus P, right, contains infinitely many points of A. Okay, this is done. I hope you understand this. We are choosing S in such a way that it is less than all this, minimum of all this. आणि मग त्याच्यामुळे काय होणार, इफ आय ड्रॉ ओपन स्फिअर अराउंड पी विथ रॅडियस, दिस न्यूली चोजन रॅडियस, देन हे पॉईंट्स तर त्याच्यामध्ये नाहीच आहेत. दीज पॉईंट्स आर नॉट डेअर. आणि तुम्ही म्हणत होता की फायनाईटली मेनी पॉईंट्स आहेत म्हणून, म्हणजे आता ह्यातला कुठलाच पॉईंट नाही आहे, त्यामुळे एस पी एस मायनस सिंगल टर्न पी इंटरसेक्शन इज बिकम्स एम्प्टी. सो वी हॅव फाउंड वन व्हॅल्यू एस ग्रेटर दॅन झिरो सच दॅट ओपन स्फिअर इफ आय ड्रॉ अराउंड पी विथ दॅट रॅडियस, इट्स इंटरसेक्शन means minus P and its intersection with A is empty, which is contradiction to the given thing that it is a limit point of the set A. P is limit point of A. Right? Now, whenever I want to prove converse part, okay, so here I will erase all this. But conversely काय दिले बघा तुम्हाला, conversely what is given? For every r greater than 0 SPR contains infinitely many points of A other than P. What does it mean? Now when you said it contains infinitely many points of A other than P, definitely it contains at least one point of A other than P, right? So what does it mean? This implies SPR, okay, minus P intersection with A is not empty, right? And that implies what? P is limit point of A. This was very straightforward argument, nothing difficult in that. Limit point of A. So finally you have proved that. So this particular result, we are saying it many times, now we have proved it. की आता एक कायम लक्षात घ्या, मी जेव्हा असं म्हणणार की पी हा ए या सेटचा लिमिट पॉईंट आहे, पी हा एक्स मधला, पी नीड नॉट बी द पॉईंट ऑफ ए, हे नीट लक्षात घ्या. एकदा तुम्ही असं म्हटलं ना, पी हा एचा इंटिरियर पॉईंट आहे, की तो पी हा एमध्ये असणारच गॅरंटेडली. बट व्हेनेवर आय एम सेईंग पी इज लिमिट पॉईंट ऑफ ए,
देन इट इज नॉट नेसेसरी द पॉइंट ऑफ ए, बिकॉज यू नो ओपन इंटरवल ए बी आपण घेतला तर ए आणि बी ए दोन्ही त्याचे लिमिट पॉईंट्स आहेत, पण ते त्याच्यामध्ये नाही आहेत. काय ओपन इंटरवल ए बीमध्ये ए आणि बी नसतात. आपण इथे काय म्हणतो आहोत की कुठलाही पॉईंट ज्यावेळी त्या सेटचा लिमिट पॉईंट असतो त्यावेळी फॉर एव्हरी आर ग्रेटर दॅन झिरो व्हॉट एव्हर ओपन स्पिअर यू विल ड्रॉ अराउंड पी इट विल कंटेन इन्फिनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ दॅट सेट अदर दॅन पी. ओके, सो दिस वॉज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रिझल्ट अँड यू कॅन यूज इट इन मेनी केसेस, यू कॅन यूज इट इन मेनी केसेस. ओके, नाव वी विल स्टॉप हियर इन दिस लेक्चर. बट या पहिल्या पार्टचं, पहिला जो पार्ट होता की इफ पी इज अ लिमिट पॉईंट ऑफ ए देन फॉर एव्हरी आर ग्रेटर दॅन झिरो एस पी आर कंटेन्स इन्फिनाइटली मेनी पॉईंट्स ऑफ ए, ह्याची जी मी वेगळी प्रूफ सांगितली होती मगाशी, तुम्हाला एक आयडिया दिली आहे मी, त्याप्रमाणे ती प्रूफ लिहिण्याचा प्रयत्न करा. ट्राय टू राईट डाऊन दीज प्रूफ्स. वेन एव्हर यू स्टार्ट रायटिंग द प्रूफ्स यू विल कम टू नो हाऊ डिफिकल्ट इट इज टू राईट द प्रूफ्स. बिकॉज एनी प्रूफ दॅट यू आर रायटिंग इट शुड बी व्हेरी लॉजिकल, देर शुड बी सम लॉजिकल फ्लो इन द प्रोग्रॅम इन दॅट नॉट प्रोग्रॅम इन दॅट प्रूफ, बिकॉज इट इज अ मॅथमॅटिकल मटेरियल दॅट यू आर रायटिंग. यू कॅनॉट राईट एनीथिंग, यू हॅव टू सपोर्ट एनीथिंग एव्हरीथिंग दॅट यू आर सेईंग इन दॅट प्रूफ ऑफ द थिअरम बाय सम रिझनिंग. यू शुड बी एबल टू एक्सप्लेन, द पर्सन हु इज रिडिंग युअर प्रूफ शुड कम टू नो वॉट यू हॅव वॉन्ट टू से, राईट? सो बी केअरफुल इन रायटिंग द प्रूफ्स. फॉर दॅट रीड व्हेरियस बुक्स, सी हाऊ दे हॅव रिटन द प्रूफ्स, सी हाऊ द यू कॅन लिसन लॉट ऑफ व्हिडिओ लेक्चर्स आर अवेलेबल अबाउट रिअल अनालिसिस, फंक्शनल अनालिसिस, टोपॉलॉजी ऑन यूट्यूब. यू शुड लिसन दोज लेक्चर्स, सी हाऊ दे थिंक, हाऊ दे राईट, हाऊ दे एक्सप्लेन, हाऊ दे डेव्हलप द सब्जेक्ट. वेन यू आर इन्वॉल्वड इन दॅट सब्जेक्ट यू विल एन्जॉय ऑल धिस. ओके, सो वी विल स्टॉप हियर इन दिस लेक्चर, वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.